जय शिवराय मित्रांनो, आजचा व्हिडिओ आपण हा कडक व्हिडिओ काइनमास्टर ॲप्लिकेशनमधून बनवलेला आहे। तर काइनमास्टर ॲप्लिकेशन तुम्हाला जर लागत असेल तर आपल्या टेलिग्राम चॅनलवरती तुम्हाला मिळून जाईल ती अपडेट व्हर्जन। ओके, तर काइनमास्टर मी ओपन करतो। हे अपडेट व्हर्जन आहे, हे मी आज या व्हिडिओलाच अपडेट केलेलं आहे। तर तुम्ही हे आपल्या टेलिग्राम चॅनलवरून तुम्ही डाउनलोड करून घेऊ शकता। तर तुम्हाला डाउनलोड झाल्यानंतर तुम्हाला जे ओल्ड व्हर्जन आहे ते अनइन्स्टॉल करून हे इन्स्टॉल झाल्यानंतर तुमचे जे प्रोजेक्ट आहेत ते तुम्हाला जसेच्या तसे याच्यामध्ये ॲड झालेले दिसतील। ओके, तर क्रिएट नाव प्रोजेक्टवर आपल्याला क्लिक करायचं आहे आणि 9:16 हा आपल्याला रेशिओ यातला सिलेक्ट करायचा आहे, कारण की याचे खूप सारे रेशिओ आहेत। तर 9:16 हा रेशिओ आपल्याला सिलेक्ट केल्यानंतर नेक्स्टवर क्लिक करायचं आहे। ओके, नेक्स्टवर क्लिक केल्यानंतर आपल्याला इथं एक मी 4 सेकंदाचा जो इमोजी व्हिडिओ आहे तो तुम्हाला यामध्ये ॲड करून घ्यायचा आहे। ओके, 4 सेकंदाचा आपल्याला इमोजी व्हिडिओ हा 9 सेकंदाचा आहे, तर याची ड्युरेशन कमी करून आपल्याला 4 सेकंद करायची आहे। तर आपली ड्युरेशन ही 4 सेकंद झालेली आहे आणि याला आपल्याला ओके करायचं आहे। आणि आपल्याला सेटिंगमध्ये जाऊन एडिटिंगमध्ये जाऊन याची फोटोची ड्युरेशन आपल्याला 0.5 करून घ्यायची आहे आणि याला फिल स्क्रीन करून घ्यायचं आहे। ओके, याला फिल स्क्रीन झाल्यानंतर मीडियावर क्लिक करायचं आहे आणि जे मी तुम्हाला फोटो दिलेले आहे ते तुम्ही आपल्या टेलिग्राम चॅनलवरून डाउनलोड करून घेऊ शकता। तर ते आपल्या टेलिग्राम चॅनल तुम्हाला मिळून जातील। तर मी अशा प्रकारे यामध्ये फोटोज ॲड करून घेतो। तर तुम्ही पण अशा प्रकारे फोटोज ॲड करून घ्यायचे आहे 15 सेकंदापर्यंत फोटो ॲड करून घ्यायचे आहेत। आणि अशा प्रकारे आपल्याला फोटो 15 सेकंदापर्यंत ॲड करून घ्यायचे आहे। आणि असे फोटो आपल्याला ॲड झाल्यानंतर आपल्याला मी सजेस्टच करतो। ओके, आपल्याला हे फोटो एवढे ॲड झाल्यानंतर आपल्याला प्रत्येक फोटो हा पाहायचा आहे, कारण की कोणता फोटो हा कट झालेला किंवा झूम झालेला असतो जास्तीचा तो आपल्याला कट करायचा आहे आणि याची ड्युरेशन आपल्याला 2 बोटांनी अशी वाढवून घ्यायची आहे। ओके, अशा प्रकारे ड्युरेशन वाढून झाल्यावर आपल्याला प्रत्येक फोटोवर क्लिक करायचं आहे। ओके, प्रत्येक फोटोवर क्लिक करून क्लिप ग्राफिक्समध्ये जायचं आहे आणि आपल्याला इथं स्टोअर हे ऑप्शन दिसत आहे। ओके, स्टोअर हे ऑप्शन ओल्ड व्हर्जनमध्ये खाली होतं। ओके, इथं स्टोअर व्हर्जन दिलेलं आहे। ओके, याला तुम्हाला इंटरनेट तुमचं ऑन असायला हवं तरच तुम्हाला हे मिळून जाईल। ओके, ॲनिमेशनमध्ये जायचं आहे आणि ॲनिमेशन आपल्याला डाउनलोड करायचे आहे। तर ओव्हरऑल ॲनिमेशनमध्ये गेल्यानंतर ओव्हरऑल ॲनिमेशन 4 हे आपल्याला इन्स्टॉल करून घ्यायचं आहे। याच्यामध्ये मी इन्स्टॉल केलेलं आहे, तर तुम्ही ते इन्स्टॉल करून घ्यायचं तुमच्या मोबाईलमध्ये। ओके, एवढं झाल्यानंतर आपल्याला ओव्हरऑल ॲनिमेशन 4मध्ये जाऊन याला एक फोटोला 12 नंबरचा इफेक्ट द्यायचा आहे। ओके, 1ला 12चा द्यायचा आहे आणि दुसऱ्या नंबरला क्लिप ग्राफिक्समध्ये जायचं आहे, ओव्हरऑल ॲनिमेशन 4मध्ये जायचं आहे आणि याला 13 नंबरचा इफेक्ट द्यायचा आहे। ओके, याला 13 नंबरचा इफेक्ट द्यायचा आहे, याला 12 नंबरचा इफेक्ट द्यायचा आहे आणि त्याला ओव्हरऑल ॲनिमेशन 4मध्ये जाऊन याला 12 नंबरचा आणि याला 13 नंबरचा इफेक्ट असा क्लिप ग्राफिक्समध्ये द्यायचा आहे। तर ओके, अशा प्रकारे आपल्याला याला इफेक्ट द्यायचे आहेत। तर मी पूर्ण फोटोला इफेक्ट देऊन देतो आणि इथं थोडा व्हिडिओ पॉज करतो आणि तुम्ही पण सर्व तुमच्या फोटोला अशा प्रकारे इफेक्ट देऊन द्यायचा। अशा प्रकारे आपल्याला सर्व फोटोजला इफेक्ट देऊन द्यायचे आहेत। तरी हे इफेक्ट आपल्याला सर्व फोटोजना द्यायचे आहेत। ओके, हे सर्व फोटोजना देऊन सर्व इफेक्ट देऊन झाल्यानंतर आपल्याला काय करायचे आहे, तर आपल्याला सर्व फोटोला इफेक्ट झाले का ते पाहायचं आहे। सर्व फोटोला आपण सर्व इफेक्ट दिलेले आहे। ओके, आता या व्हिडिओला थोडं छोटं करायचं आहे असं 2 बोटांनी आणि या पहिल्या फोटोच्या प्लसच्या आयकॉनवर यायचं आहे। ओके, यावर आल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, तुम्हाला हे प्लस आयकॉनपाशी येऊन तुम्हाला एक ब्लॅक स्क्रीन हे इथं ॲड करायची आहे। ओके, तर मी ते ब्लॅक स्क्रीन तुम्हाला सर्व मटेरियल जे आहे ते आपल्या टेलिग्राम चॅनलवरती दिलेलं आहे, तर ते ब्लॅक स्क्रीन अशी ॲड करायची आहे अशा प्रकारे। ओके, तर हे थोडी मी इकडेच घेऊन घेतो ब्लॅक स्क्रीन।
आणि आपल्याला फोटो लावायचे आहे. फोटो आपल्याला पूर्ण हे करून घ्यायचे आहे. अशा प्रकारे आपल्याला हे ॲडजस्ट करून इथं लावून घ्यायचे आहे आणि याची ड्युरेशन हे पूर्ण आपल्याला व्हिडिओपर्यंत करून घ्यायची आहे. ओके, एवढं झाल्यानंतर आपल्याला अजून आणखी जिथून आपली क्लिप लावली आपण हे पी एन जी लावली तिथून ब्लॅक PNG जवळ यायचं आहे आणि लेअरवर क्लिक करून मीडियावर क्लिक करून आपल्याला जे मी एक हे दिलेलं आहे PNG दिलेला आहे ड्रीम गर्ल या नावाचा, तो तुम्ही इथं PNG ॲड करून घेऊ शकता. ओके, तर तो PNG मी इथं ॲड करून घेतो. अशा प्रकारे हा PNG इथं ॲड करून घेतो. ओके, याची ड्युरेशन पूर्ण आपल्याला वाढून घ्यायची आहे आणि हा असा मोठा करून इथं लावून घ्यायचा आहे. ओके, लावून झाल्यानंतर आपल्याला आणखी इकडे यायचं आहे, प्लसच्या आयकॉन जवळ यायचं आहे आणि प्लस वर लेअरवर क्लिक करून मीडियावर क्लिक करून आपल्याला मी जे लाईट इफेक्ट दिलेला आहे तो याच्यामध्ये अशा प्रकारे आपल्याला एक इथं लाईट इफेक्ट ॲड करायचा आहे. तर मी इथं लाईट इफेक्टवर क्लिक करतो आणि हा इथं स्प्लिट स्क्रीनमध्ये जाऊन इथं फिल स्क्रीन करून घेतो. ओके, आणि याला फिल स्क्रीन केल्यानंतर याला इथून ट्रिम करून घेतो. ओके, त्याला इथून ट्रिम करून झाल्यावर इथं ट्रिमचं ऑप्शन आहे, इथून ट्रिम करून घेतलेलं आहे मी आणि याच्यावर क्लिक करतो आणि आपल्याला या व्हिडिओवर क्लिक करायचं आहे आणि याचा पहिले साऊंड जो आहे हा आपल्याला म्यूट करायचा आहे, म्यूटच करून घ्यायचा आहे डायरेक्ट. आणि म्यूट करून झाल्यानंतर आपल्याला इथं ब्रँडिंगच्या ऑप्शनमध्ये जायचं आहे. ओके, ब्रँडिंगच्या ऑप्शनमध्ये जाऊन आपल्याला इथं याला स्क्रीन करून घ्यायचं आहे. ओके, हे तुम्हाला व्हिडिओ हा अशा प्रकारे आपल्याला तयार झालेला दिसून जाईल आणि याच्यामध्ये आता आपल्याला म्युझिक ॲड करायचं आहे. तर मी म्युझिक इथून ॲड करून घेतो. ओके, तर मी तुम्हाला जे म्युझिक आहे ते पण इथं तुम्ही हे करू शकता. ओके, टाकू शकता. अशा प्रकारे आपल्याला इथं हे सॉन्ग ॲड करून घ्यायचं आहे आणि सॉन्ग ॲड झाल्यानंतर आपल्याला जे राहिलेलं सॉन्ग आहे इथं ट्रिम करून घ्यायचं आहे. इथं ट्रिम करून घ्यायचं आहे. साऊंडच्या ऑप्शन याच्यामध्ये जाऊन आपल्याला इथं ट्रिम आणि स्प्लिट इथं दिसणार आहे, तर इथं याला ट्रिम करून घ्यायचं आहे. आता आपल्याला व्हिडिओ मी दाखवतो कसा झालेला आहे आपला कडक. हा अशा प्रकारे व्हिडिओ झालेला आहे. आणखी याला एक ॲड करायचं राहिलेलं आहे, तर आपल्याला बॉर्डर ॲड करायची आहे. तर मी इथं बॉर्डर ॲड करून घेतो. ओके, तर मी जे तुम्हाला बॉर्डर दिलेली आहे ते इथं तुम्ही आपल्या व्हिडिओला ॲड करून घ्यायची आहे. तर मी ते बॉर्डर ॲड करून घेतो. आपल्याला फर्स्टला येऊन हे बॉर्डर इथं ॲड करून घ्यायची आहे. याला तुम्ही स्प्लिट स्क्रीनमध्ये जाऊन स्प्लिट स्क्रीन करून झाल्यावर याला इथं याची अशी ड्युरेशन वाढून तुम्हाला इथं पूर्ण व्हिडिओला ही बॉर्डर लावून घ्यायची आहे. तर या बॉर्डरवर ओके करून या बॉर्डरवर टच करून याला तुम्हाला ब्रँडिंगमध्ये जाऊन याला स्क्रीन करून घ्यायचं आहे. ओके, तर आपला हा व्हिडिओ अशा प्रकारे आपल्याला तयार झालेला दिसून जाईल. याला मी थोडं म्यूट करून घेतो, तर कॉपीराईट स्ट्राईक येऊ शकतं. ओके, तर आपला हा व्हिडिओ अशा प्रकारे तयार झालेला आहे. तर आपला हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट पण करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब पण करा. ओके, तर हा आपला व्हिडिओ असा तयार झालेला आहे. तर याचं सर्व मटेरियल आपल्या टेलिग्राम चॅनलवरती तुम्हाला मिळून जाईल आणि एक्सपोर्टचं ऑप्शनमध्ये जाऊन इथं तुम्हाला याची रेव्होल्युशन हाय करून याला तुम्ही एक्सपोर्ट पण करू शकता.